निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. आजगावच्या वेतोबा मंदिराकडे जाताना एक वेगळा अनुभव घेता येईल. रस्त्याच्या दुतर्फा झाडी, शेतीचा मळा, असं डोळ्यांचं पारणं फेडणारा सुंदर निसर्ग तुम्हाला पाहायला मिळतो. नमस्कार, मी भगवान शेट्टे कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा विशेष भागात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मी आत्ता आहोत आजगावमध्ये. आजगावची प्रसिद्ध देवता सिद्धू वेतोबाची महती आज या विशेष भागातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर. आम्ही आत्ता आहोत आजगावची ग्रामदेवता सिद्धू वेतोबाच्या मंदिरात आणि ह्याच वेतोबाची महती काय आहे, देवाचं काय वेगळेपण आहे, तेच इथल्या मानकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत आहेत इथले मानकरी. काका, काय सांगाल या आजगावच्या वेतोबाबद्दल? आजगावचा वेतोबा म्हणजे संपूर्ण हाकेला धावणारा, कुठेही जे प्रसंग असला ते हाकेला धावणारा देव आजगावचा वेतोबा. आणि प्रसंगातून बाहेर काढणारा, कुठले वाईट प्रसंग येतील त्या प्रसंगातून बाहेर काढणारा हा देव असा म्हटला जातो. तसंच आजगाव हे वेतोबा आजगावचा ग्रामदेवता आहे. आणि त्याची मर्यादा जे समुद्र सपाटीपासून घाटाच्या खडीपर्यंत त्याची मर्यादा आहे. जे कुठल्याही प्रकारचं हे करायचं असेल तर आजगावच्या वेतोबाला अडवणारा असा देव कुठली देवता नाही आहे. तसंच या देव हे मर्यादेप्रमाणे हे 3 गावचं देवस्थान आहे. पहिलं आजगाव, तिरोडा, शिरोडा असं 3 गावचं देवस्थान आहे. आजगावच्या जशी आरोलीच्या वेतोबाची बहीण सातेरी आहे, तसं इथे अजून अशी काही देवस्थान आहेत. तशी तीच आजगाव 3 गावचं देवस्थान आज 3 गावचं देवस्थान आज आजगावची मोठी बहीण, रवनाथाची मोठी बहीण, वेतोबाची मोठी बहीण जी म्हटली जाते ती तिरोडा माऊली आणि शिरोडा माऊली, हे 2 बहिणी आहेत.
आणि हा सुद्धा वेतोबाचा मोठा भाऊ असे काहीतरी म्हटलं जातं याबद्दल. असं म्हटलं होतं, म्हणजे आरोलीचा विठोबा म्हणजे भाऊ आहे असं म्हटलं होतं. अजून जसं वेगळ्या देवाला कौल लावतात तसं ह्या वेतोबाला कोणता कौल लावला जातो आणि तो कसा लावला जातो? हां, हा देवाला आम्ही फक्त म्हणजे हा देव फक्त हुकूम फक्त देतो. म्हणजे म्हणजे आमची दसऱ्याला, त्याच्यानंतर आमची गाव पारद असते, म्हणजे एक सण असतो पारद म्हणजे याचा, तो पारदीला हुकूम घेतला जातो. आणि जर गावावर मोठं संकट वगैरे काय जर आलं किंवा देवस्थानात कुठल्याही प्रकारचा एखादा बदल करायचा असेल तर आम्ही वेतोबाच्या शेष लावल्याशिवाय कुठला करत नाही. हुकूम घेणं आणि कौल घेण्यात काय फरक हां, आहे? हुकूम म्हणजे एकदा त्या वेतोबाने जर सांगितलं कर म्हटलं तर ते किती काही झालं तरी ते केलंच पाहिजे. आणि एकदा नको म्हणून सांगितलं डावी जे म्हणजे शेष आहे, हां. हे शेष लावतो म्हणजे उजवी शेष आणि डावी शेष, आम्ही हे तांदूळ आहेत ते काढून म्हणजे नवीन तांदूळ म्हणजे कौला स्वरूपात नवीन तांदूळ आणि ते वेतोबाकडे विनंती ठेवतो, बाबा आम्ही आता तसं करणार, करायला तुझा हुकूम आहे का? मग आम्ही उजवी शेष मागतो. जर उजवी शेष दिली देवाने तर आम्ही ते काम, किती प्रसंग आला, किती वेळ आला, किती काय झालं, आम्ही ते काम पूर्ण करतो. पण दावा झाला तर त्याच्यावर आम्ही कुठली गोष्ट तिथल्या तिथेच तो विषय आम्ही थांबवतो. आणि त्याच्यानंतर आम्ही मेळामार्गावरी काय म्हणजे मूर्तिरवंताकडे मेळामार्गसुद्धा का झाला का विचारत नाही. पण वेतोबाने हुकूम दिल्यानंतर उजवा कौल एखादी गोष्ट द्या, पुढचं काय मेळामार्ग विचारायचं असेल तर आमचं मूर्तिरवणात म्हणून आहे, मूर्तिरवणाला आम्ही कौल लावतो आणि त्या कौलाप्रमाणे आम्ही संपूर्ण देवस्थानाची कामं करतो. आमचे अवसार पण आहेत, अवसाराच्या कानावर घालतो आणि अवसार आणि कौल याच्या मार्गदर्शनाने हे देवस्थान चाललेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करत आहोत. त्याच्यापूर्वी असं मोठा कोणता हुकूम वेतोबाने तुम्हाला दिला होता? वेतोबाने म्हणजे हे देऊळ बांधण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केला होता त्याने बरेच दिवस आम्ही अज्ञान होतो त्यावेळी बरेच दिवस आम्ही कौल लावला, वेतोबा शेष लावली, पण वेतोबा शेष दिली नाही. ज्यावेळी आम्हाला वेतोबाने सांगितलं, आम्ही वेतोबाला शब्द दिला, हे तुझं देऊळ बांधणार, त्याच्याबरोबर तुझी परिवार देवता आहे, परिवार देवतेचं पण आम्ही देवळं सगळी कामं करणार आणि देवळं बांधणार आम्ही, असा शब्द ज्यावेळी दिला त्यावेळी आम्ही वेतोबा म्हणजे हे मंदिर बांधायला आम्हाला कौल दिला. हे आमच्या साक्षीदार आहेत, म्हणजे आमच्या ह्या कारकिर्दीत आम्हाला अनुभव आहे हा मोठा कौल. वेतोबाच्या परिवार देवता कोणत्या कोणत्या? हां, वेतोबाची परिवार देवता म्हणजे आधी म्हणजे वेतोबाची परिवार मूळ भूमिका पाषाणी रवनाथ, आदित्यनाथ, तर नंतर कुर्मार, सर्वेश्वर, रामेश्वर, भार्गवराम, नारायण अशी देवस्थानं आहेत, मंदिरं आहेत. ह्या वेतोबाला असे म्हणजे बाकीच्या असे देवाला नवस केले जातात तसे वेतोबाला नवस केले जातात आणि कुठून कुठून लोक येतात? मुळात म्हणजे वेतोबाला म्हणजे देशातनं म्हणजे गावातनं येतात, देशातनं येतात आणि परदेशातून पण येतात लोक आणि बरीच मंडळी इथे येतात आणि जिथे आहेत तिथे वेतोबाला ते सांगणं करतात. वेतोबा त्या सांगणं केल्यानंतर हाकेला देव धावतो आणि वेतोबा त्यांचे नवस तिथूनच बोलले तरीसुद्धा त्यांना पावतात आणि ते लोक अशी भाव घेतात आणि इथे येऊन नवस फेडतात देव. वेतोबाची मूर्ती असते ती अतिशय मनमोहक मूर्ती असते. ही पिढ्यानपिढी अशीच मूर्ती आहे की मूर्तीचा बदल झालेला ना, मूर्तीत बदल झालेला आहे. कारण ही मूर्ती अगोदर लायची आमच्या सोनचाफ्याच्या लाकडाची होती मूर्ती. आम्ही ते जीर्ण झाली होती त्यावेळी सगळं कौल प्रसाद वगैरे घेऊन ही पंचरथाची मूर्ती बनवली आणि ही पण बनवली मूर्तीसुद्धा हे म्हणजे आमच्याच काकाने म्हणजे स्वतः घडवून सुद्धा देवाने म्हणजे आपल्याच माणसाकडनं करून घेतलं आहे. जे आपल्या माणसाकडून आपल्या माणसात करून गेली म्हणजे याला आजगावकर म्हणून आहेत म्हणजे आमच्याच घरातले आहेत, त्यांच्याने ही स्वतः मूर्ती बनवली आणि स्वतः म्हणजे सगळ्यांचं म्हणजे वर्गणी हे करून आणि ती मूर्ती आम्ही स्थापना केली. वेतोबाला नवस तर केले जातात. एक वेतोबाला जसं आरोलीच्या वेतोबाला केळी म्हणून ठेवली जातात तसं ह्या वेतोबासाठी असं काही वेगळं आहे का? ह्या वेतोबाला आमचं कसं आहे माहिती आहे, ह्या वेतोबाला आम्ही केळ्याचा नवस बोलतो, वस्त्राचा नवस बोलतो, चप्पल जोडाचा बोलतो आणि म्हणजे ह्या वेतोबाला वड्याचा नैवेद्य म्हणजे हा मोठा नैवेद्य बोलतो. वड्याचा नैवेद्य म्हणजे बोलला हा मोठा. वड्याचा नैवेद्य काय विशिष्ट काय? म्हणजे म्हणजे वेतोबाचं जेव्हा आम्ही वड्याचा नैवेद्य म्हणजे काय करतो म्हणजे की कोण 100 बोलतो, 101 बोलतो, कोण 1000 बोलतो, म्हणजे त्याप्रमाणे तो वड्याचा नैवेद्य, वडे गुळवणी आणि वाटाण्याची आमटी म्हणजे असे म्हणजे ते नैवेद्य बोलतात. तो नैवेद्य सगळा इथे लोकांना भक्तांना वाटला जातो ना, तो नैवेद्य आम्ही इकडे सगळ्या म्हणजे परिवार देवाला त्याचप्रमाणे परिवार देवता आहेत, त्या परिवार देवतांना आम्ही पानं वाढली जातात इकडे, त्या नैवेद्य सोडल्या जातात. पण वेतोबाचा जे पान आहे त्याच्यावर जे आम्ही नैवेद्य वाढतो ते भात दिसणार नाही असं आम्ही त्याच्यावर असे वडे घालतो आणि तीच एक हे मोठी खासियत आहे. साधारण किती वर्षापूर्वीचं देवस्थान आणि अगोदरचं मंदिर कसं होतं आणि त्यात कालांतराने बदल कसे? खूप जुनं आहे आणि ती म्हणजे जवळजवळ 500-600 वर्षी झालेले आहेत
त्याच्यानंतर आता पहिल्यांदाचं देऊळ होतं ते कौलारू देऊळ होतं. वेतोबाच्या हुकुमाने आणि संपूर्ण गाव आणि जनतेच्या आणि बाहेरच्या माणसांनीसुद्धा सगळ्यांनी हातभार लावून हे वेतोबाचं देऊळ पूर्ण केलेलं आहे. माझ्या मागे तुम्ही जी पाहतात ती आजगावचं ग्रामदैवत श्रीदेवी वेतोबाची वस्त्र आहेत. मला वाटतं अशी दुर्मिळ अशी कुठेतरी वस्त्र दिसत आहेत. म्हणजे प्रत्येक देवस्थानात जसं माऊलीला साड्या वगैरे असतात तसं वेतोबासाठी अशी वेगळी वस्त्र दिसत आहेत आणि तिथल्या कपाटात आहेत. काय सांगाल, ही वस्त्र देवाला कधी परिधान केली जातात आणि काय वेगळेपण आहे? ही जी वस्त्र दिसत आहे ती वस्त्र म्हणजे उत्सवाला तर असतातच, पण दररोज ह्यावेळी जसं घातलेलं आहे त्या पद्धतीने दररोज त्याला एक वस्त्र हे वापरलंच जातं. उत्सवाच्या वेळी ही वस्त्र एका म्हणजे कोणतरी नवस बोलतात, ड्रेस घालीन म्हणून ते देतात, किंवा आपण देवस्थानातूनही एखादं करतो. प्रत्येक वेळी कोण ना कोण दिलेली असतात आणि ही उत्सवाच्याच वेळी वापरली जातात. मध्ये ही दररोजची आहे ती वेगळी, त्याला दररोजच्या वेतोबाला एक सोहळं असतं आणि उपरणं असतं, पण उत्सवाच्या वेळी हे घालतं. आज आता अष्टमी आहे म्हणून हा ड्रेस आज चढवला आहे. उत्सवाच्या वेळी जास्तीत जास्त उत्सवाच्या वेळी वापरले जातात. एक त्यांचा धोतर जोडा आणि उपरणी घातलेली असते. कोकणातल्या प्रत्येक देवळातल्या तरंग देवतांचं सुद्धा एक वेगळेपण असतं. तसं आता आजगावच्या मंदिरामध्ये ह्या तरंग देवता आहेत, त्यांच्याबद्दल जाणून घेऊया इथल्या मानकऱ्यांकडनं. काय सांगाल या तरंग देवताबद्दल? ही तरंग देवता म्हणजे आमचं रवळनाथ, मिळेकरी रवळनाथ, भूतनाथ आणि पावणा आहे. आणि ही मूर्ती आहे ती त्याला मूर्ती रवळनाथ म्हणून म्हणतात त्याला. ही मूर्ती जी म्हणजे फार वर्षापूर्वी काय ते ह्यानी सिद्धपुरुष हा रेडीतनं इथे घेऊन आला आणि ते इथे पाटावरती स्थापन करून ह्या मूर्तीला जे आम्ही कौल लावतात, म्हणजे काय जे मेळामार्ग विचारायचे कुठले कोणाचे आमचे देवस्थानचे म्हण काय कुठल्याही प्रकारचे जर मेळामार्ग घ्यायचा असेल ह्या मूर्तीकडे करतात, मूर्तीकडे घेतात ह्या मूर्तीकडे. आणि ही मूर्ती जे काय सांगेल हे संपूर्ण आमच्या देवस्थानाला फायनल असतं. म्हणजे हे नाही म्हणजे त्याच्यात आणि वेतोबाचा काय नातं आहे? हा मूर्ती म्हणजे कशी माहिती, ही मूर्ती समुद्रात मिळालेली मूर्ती आहे. म्हणजे ती वेरडीला मिळाली होती आणि रेडीवरनं सिद्धपुरुष इथे आपल्या झोळीत घेऊन इकडे आला आणि त्यावेळी आला आणि संपूर्ण म्हणजे 52 गावं फिरला तो. संपूर्ण फिरून जे भटाचा आणि बामणाचा गाव म्हणजे ते शुद्ध मूर्ती. ह्या मूर्तीकडे भरपूर सवळं आहे. ह्या मूर्तीला म्हणजे सवळं एवढं आहे म्हणजे खूप पवित्र आहे. ते पाहण्यासाठी हा गाव आजगावचा भटा बामणाचा गाव म्हणून ओळखलं आहे. म्हणून ही मूर्ती इकडे आली आणि सिद्धपुरुषांनी इकडे ठेवली आणि इथे वेतोबाचे हे जाऊन संपूर्ण राठीवरती आणि ह्या मूर्तीच्या उपमाने होतं. अजून एक वेगळेपण आहे या वेतोबा मंदिरातल्या वेतोबा देवाचं. हा देव चालतो अशा आख्यायिका आहेत आणि इथे चपला दिसतात. या चपलाबद्दलही आपण जाणून घेऊयात. काय सांगाल? ही जी चपला आहेत जे वेतोबाला जे वर्षातून एकदा म्हणजे भाविक आहे ना तो वर्षातून एक देतात. पण जो कोण आपल्या काम झाल्यानंतर नवस बोलतात, तो चपलाचा जोड देतो नवस बोलतात, त्यावेळी ते स्वतः म्हणजे चप्पल बनवणारे माणूस इकडे स्वतः आपल्या जे पूजा वगैरे करून इथे आणतात आणि इथे या पायरीवर वेतोबाच्या पायरीवर ठेवून ते वेतोबाला तिकडे नारळ ठेवून ते चप्पल मानवलं जातं आणि मानवलं झाल्यानंतर ते चप्पल इकडे ठेवलं जातं. पण ठेवलेलं चप्पल हे खालून झरलेलं असतं आणि स्वतः म्हणजे आम्ही इथे ज्यावेळी देऊळ बांधतेवेळी इथे आम्ही झोपायचो रात्रीचा, त्यावेळी सुद्धा आम्हाला वेतोबा मोठी अशी आकाराची मूर्ती अशी इथं ह्या चपलाकडे येऊन स्वतः म्हणजे बाहेर गेलेली अशी आम्हाला दिसलेली आहे. आणि ही स्वतः चप्पलं झडतात आणि इकडची जीर्ण झालेली चप्पलं आम्ही नंतर ती विसर्जन करून बाजूला ठेवतो. वेतोबाच्या परिवार देवतांपैकी एक श्रीदेवी भूमिका आहे. त्याच मंत्रात आहोत. त्या भूमिका देवीबद्दल ह्या काकांकडनं जाणून घेऊ. काय सांगाल या देवीबद्दल?
ही वेतोबाच्या देवळात ही जी भूमिका आहे हिचा महिमा मोठा आहे. ही सुद्धा तशीच वेतोबासारखी नवसाला पावणारी देवी आहे. हिची ओटी भरणं किंवा साडी घालून चोळी भरून ओटी असे नवस बोलले जातात आणि त्याप्रमाणे ती देवी त्यांची काम करते व त्याप्रमाणे ते ओटेही भरले जातात आणि ते नवसही फेडले जातात. नवस त्याचं हे असतं गाव जत्रा, मोठी जत्रा होते त्या ह्याला आपल्या ज्यावेळी उत्सव असतो ना त्या उत्सवा दिवशी संपूर्ण गाव आणि ही जी इकडनं जे मुली लग्न करून दिलेल्या बाहेर गावी दिलेल्या आहेत त्या ह्या देवीच्या जत्रेची स्वतः इकडे येतात, माहेरवाशी येतात आणि ह्या देवीची वर्षातून एकदा ओटी भरून जातात. कोकणातल्या प्रत्येक मंदिरामध्ये एक चौखांबा म्हणून वेगळं असा एक भाग असतो. आपण आता पाहू शकताय या चौखांब्याच्या देवता आहेत. याचं काय वैशिष्ट्य आहे ते काकांकडनं जाणून घ्या. काय काय सांगाल चौखांब्याबद्दल? हां, चौखांबा म्हणजे आम्ही ज्यावेळी ते पहिल्यांदा वेतोबाला सांगणं वगैरे करून ज्यावेळी अवसराच्या कानावर घालतो, देवता उभी करतो, रवळनाथ भूतनाथ उभी करतो, त्यावेळी आम्ही ह्या जागेत करतो आणि ह्या जागेत जो कोण बोलणार ते सत्यच बोलणार आणि हा चौखांब्याचा अधिकारी म्हणजे जे काय आहे ते देवस्थान कसं चालतं, कसं काय करतं आणि कसं काय होतं, म्हणजे इथे काय म्हणजे हे करायचं, म्हणजे देवाचे प्रश्न काय विचारायचे, कोणते परस्थळे असतील काय असतील ते ह्या जागेत सुटली जातात आणि हा 12चा चौखांबा म्हणून आम्ही केला आहे. मातीचा का ठेवणार? हां, मातीचं म्हणजे काय माहिती आहे, ज्यावेळी आम्ही देवस्थान हे केलं होतं म्हणजे संपूर्ण आम्ही देवस्थान म्हणजे जीर्णोद्धार करतेवेळी आम्ही ज्यावेळी अंधाराच्या कानावर घातलं की बाबा सवाई इथे काय कसं केलं पाहिजे त्यांनी सांगितलं, बाकी तुम्ही संपूर्ण फडशावरे घाला पण चौखांबा हा मातीचाच असला पाहिजे आणि म्हणून हा चौखांबा असा मातीचा ठेवलेला आहे. आणि ह्या जागेला विशिष्ट म्हणजे खूप मोठं हे आहे, महत्त्व आहे आणि ते खोटा कोण बोलू शकत नाही आणि जो कोण खोटा बोलणार का काय बाहेर म्हणजे ह्या चौखांब्यात बाहेरची शक्ती कोणी आतमध्ये येणार नाही असं मोठं म्हणजे आमच्या देवपान चालू असतं. आमचे अंधारा त्यावेळी सुद्धा ह्या चौखांब्यात करतात. हे चौखांब्याचे अधिकारी आहेत ते बाहेरची शक्ती कुठे इथे आणू देत नाहीत आणि देवाचं काम म्हणजे कुठलंही काम असेल ते सुरळीतपणे चालणारी जागा आहे. वेतोबा मंदिराच्या बाजूला एक तळी आहे. मला वाटतं एकंदरीत ह्या तळ्याचा तुम्ही ढाचा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खूप पुरातन अशी तळी आहे. या तळीबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. काय सांगाल, किती वर्षापूर्वीची तळी आहे आणि याचं काय वेगळं महत्त्व आहे? ही खूप म्हणजे ज्यावेळी देवस्थान स्थापन झालं म्हणजे पूर्वीच्या काळी त्यावेळेसपासून ही तळी आहे आणि तळी म्हणजे हे देवाचं म्हणजे आमचे जे हरिनाम सप्ताह होतो, हरिनाम सप्ताहावेळी ते येऊन सगळ्या लोक हे करतात आणि ते आंघोळ म्हणजे आरत म्हणून वगैरे आंघोळ वगैरे करतात. त्याच्यानंतर परत आम्ही वेतोबाचं जे आम्ही शिकार करतात म्हणजे पहिलं पूर्वी पारत म्हणतात ते पारदे सावात इथे पूजा करून झाल्यानंतर ते इथे ह्या तळीत घालायची एक रीत आहे आणि ती रीत आम्ही इथे येऊन करतो. आणि तसंच म्हणजे आमचे जे प्रभू मतकरी म्हणजे गावकर आहेत आमचे सगळ्यांचे गणपती म्हणजे आमच्या कुळघराकडनं म्हणजे कुळाचं देऊळ म्हणतात, पहिल्यांदा कुळघर ते कुळाचं देऊळ आहे ते तिथे सगळे जमतात. तिथनं सगळे इथे वेतोबाच्या देवळात येतात आणि वेतोबाच्या देवळात येऊन पूजावर अर्चावर त्या देवाची झाल्यानंतर सगळे आमचे प्रभू मतकरी गावकर आहेत ह्या गावकऱ्यांचे मंदिरातले जे मंदिरात येऊन गणपती ह्या तळीत विसर्जन केले जातात. म्हणून गावाचे नाही, फक्त प्रभू मतकरी म्हणजे गावकर आहेत ह्या गावकर मंडळीचेच इथे जातात आणि वेतोबाच्या देवळात सुद्धा प्रभू मतकरी गावकऱ्यांचेच हे आहेत गणपती ते मानाने इकडे येतात.
वेतोबा मंदिरा एवढाच बाजूचा परिसर सुद्धा मनाला शांतता देतो. असं हे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सुंदर मंदिर मन प्रसन्न करणाऱ्या श्रीदेव वेतोबाचं जरूर दर्शन घ्या. कोकणातल्या प्रत्येक देवस्थानाचं एक वेगळेपण आहे. आणि आत्ता आपण पाहिलं आजगावची ग्रामदेवता श्रीदेव वेतोबाचं मंदिर, इथल्या मंदिराचं वेगळेपण, इथल्या चालीरीती, परंपरा, सगळ्या गोष्टी अगदी पिढ्यानपिढ्या इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या गावकऱ्यांनी जपून ठेवल्या आहेत. आणि जे वेगळेपण आहे देवाचं ते तसंच जपून ठेवलं आहे. देवाची महती आजच्या विशेष भागात आपण घेतली आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.